डोंगरलाल गाव हे राज्याच्या सीमेजवळील डोंगराच्या माथ्यावर 45 हेक्टर जमिनीवर वसलेले आहे. एशियाड आणि एस टी बसेसचा हा शेवटचा थांबा. एशियाड बसचा प्रवास वारिसपूरहून डोंगरलालच्या दिशेने सायंकाळी 7 वाजता सुरू झाला. बसमध्ये एकूण 11 प्रवासी होते. रात्री 8च्या सुमारास बस महामार्गावर पोहोचली. ते रात्रीच्या जेवणासाठी 20 मिनिटे रस्त्याच्या कडेला असलेल्या ढाब्यावर थांबले आणि पुन्हा प्रवास सुरू केला. रात्र थंड होती. वातावरण ढगाळ होते. ढगांआडून वेळोवेळी चंद्र दिसत होता. रात्री 9 नंतर बसने मुख्य महामार्ग सोडला आणि डोंगरलालच्या दिशेने वळण घेतले. या गावाकडे जाणारा रस्ता जुना व एकेरी रस्ता होता. डोंगरलालच्या दिशेने चढण्यापूर्वीचा रस्ता जंगलाच्या परिसरातून जातो. जंगलाच्या परिसरातून प्रवास हा अवघड होता. अर्ध्या तासानंतर डोंगराची चढण सुरू झाली. ड्रायव्हरने बस लो गिअरवर वळवली. चढण थोडीशी खडी होती. रस्ता दुमडला आणि वरच्या दिशेने वळाला. ड्राईव्ह मंद होती. उताराच्या आसपास झाडे होती. रात्र अंधारलेली होती. पुढचा रस्ता पाहण्यासाठी ड्रायव्हरला बसच्या हेडलाईट्समध्ये डोळे समावावे लागले होते. रस्ता वळसा घालून डोंगरातून वळाला. अशाच एका वळणावर ड्रायव्हरला वळण स्पष्टपणे दिसू शकले नाही आणि बस रस्त्यावरून घसरली. ड्रायव्हरने ब्रेक लावला. टायर घसरले आणि बस झाडाझुडपांमधून खाली सरकू लागली. झाडांतून धातू कोसळल्याचा मोठा आवाज झाला. लोक ओरडले. बस थोडा वेळ उतारावरून अनियंत्रितपणे घसरत राहिली. मग ती एका मोठ्या खडक्यावर येऊन थांबली. मोठा आवाज झाला. बसच्या पुढच्या टोकाचं जोरदार धडक बसली होती. बसच्या पुढील बाजूचे नुकसान झाले. झाडांना घासून ओरखडे पडले. खिडकीच्या सर्व काचा फुटल्या होत्या. तशी प्रवाशांना गंभीर दुखापत झाली नाही. फक्त काही ओरखडे. ड्रायव्हरच्याही बाबतीत तेच. गाडी चालवताना काळजीपूर्वक न बघितल्याने प्रवाशांनी चालकावर आरडाओरडा केला आणि शिवीगाळ केला. आता त्यांची दुरावस्था झाली होती. बस बरीच खाली घसरली होती. पायी वर चढून जायचे म्हटले तर चढण खूप लांब होती. रात्रीच्या या वेळेत ट्रॅफिक नव्हते. इकडे मोबाईलने नेटवर्कही सोडले होते. शिवाय अंधारात ते काही फुटांपेक्षा अधिक स्पष्टपणे पाहू शकत नव्हते. ढगांआडून अधूनमधून पडणाऱ्या चंद्रप्रकाशाचा तेवढा आधार होता. ड्रायव्हर खिन्न मनाने त्याच्या सीटवरून उठला आणि पॅसेंजर्सच्या एरियात आला. पहिल्या पॅसेंजरच्या सीटच्या डोक्यावर असलेल्या फर्स्ट एड टूल किटमधून त्याने किट काढली. त्याने सर्व पॅसेंजर्समध्ये ते फिरवली. सर्वांनी आपापले प्राथमिक उपचार त्यातून करून घेतले. त्यानंतर बसमध्ये खाली उतरून ड्रायव्हर बसचे काय काय नुकसान झाले आहे ते पाहू लागला. ते सर्व पाहून बसमध्ये चढत असताना अचानक ड्रायव्हर ओरडला. एका बिबट्याने ड्रायव्हरचा पाय धरला होता. जंगल भाग असल्यामुळे इथे वन्य प्राणी असणं साहजिकच होतं. त्याने ड्रायव्हरला खाली खेचले. त्याच्या हातातून टॉर्च पडला. बिबट्याने ड्रायव्हरला दूर गवतामध्ये ओढात नेले. प्रवासी घाबरले. त्यांनी बिबट्याला घाबरवण्यासाठी मोठ्या मोठ्याने आरडाओरडा आणि किंकाळ्या फोडल्या, पण त्याच्यावर काहीच प्रभाव झाला नाही. काही वेळाने ड्रायव्हरचे किंचाळणे थांबले. बिबट्या इतक्या जोरात ओरडला की आता सर्व प्रवासी गप्प झाले. बिबट्याने ड्रायव्हरला गवताच्या उतारात ओढल्याचा आवाज आला आणि सर्व काही शांत झाले. वेळेचं गांभीर्य लक्षात घेत एक प्रवासी तात्काळ पुढे आला आणि त्याने गाडीचा दरवाजा बंद केला. सर्व घाबरले. आपापसात कुजबुजत ते बोलत होते. त्यांनी ठरवलं की सर्वांनी हात धरून हा रस्ता गाठायचा. वरपर्यंत पोहोचणे त्यांना खूप गरजेचे होते. वर पोहोचल्यानंतरच एखादी लिफ्ट त्यांना मिळू शकली असती. सर्वांनी आपापल्या फोनची टॉर्च सुरू केली. त्यांना असे वाटत होते की आपण जर सर्वजण एक सोबत राहिलो तर बहुधा बिबट्या आपल्यावर हल्ला करणार नाही. एव्हाना रात्र बरीच झाली होती. गवताळ भाग असल्यामुळे आता दवबिंदूमुळे
गवतावरनं पाय सटकू लागले होते आणि ह्याच प्रकारे सर्व प्रवासी वरच्या दिशेने कूच करत होते. चढण चढत असताना आपण बरोबर दिशेने चढतोय की चुकीच्या ह्याची कुणालाच खात्री नव्हती, पण तरीही कसेही करून त्यांना डोंगर माथ्याशी पोहोचणे गरजेचे होते, कारण वरच मुख्य रस्ता होता. ते 11 प्रवासी ह्या जंगलात चालत होते. अचानक जो प्रवासी सगळ्यात मागे होता त्याची किंचाळी सर्वांना ऐकू आली. सर्वांनी मागे वळून पाहिले आणि सर्वांचे अंग शहारले. मागे एक काळी शार आकृती उभी होती. तिने त्या एका प्रवाशाला धरले होते. त्या आकृतीचे डोळे चमकत होते आणि तिचे फक्त ते लाल चमकणारे डोळेच होते जे सर्व प्रवाशांना दिसत होते. बाकी संपूर्णपणे काळ्या केसांनी आच्छादलेली ती आकृती कुणालाही नीट ओळखू येत नव्हती. ती आकृती त्या प्रवाशाच्या नरडीचा घोट घेत होती. काही क्षणात त्या प्रवाशाची किंकाळी हळूहळू शमली आणि अंधारात सर्व काही शांत झाले. एक प्रवासी या सर्वांपासून दूर पळण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा एक जण ओरडला, "पळू नकोस, एकटा जाशील तर लवकर मरशील, एकत्र राहा." तो प्रवासी पुन्हा परत आला. आजूबाजूला मोबाईलची टॉर्च चमकवली आणि पुन्हा सर्वजण एकत्र जमले. हे सर्व काय झालंय आणि आता काय करायचं याचं उत्तर कोणाकडेच नव्हतं. आत्ताच त्यांनी एक प्रवासी गमावला होता. त्याचबरोबर बिबट्याने ड्रायव्हरलाही संपवले होते. पण जो प्रवासी आत्ता गमावला गेला होता त्याला नेमकं संपवलंय कोणी हेच समजत नव्हतं. माणसासारखं दिसणारं काहीतरी ह्या जंगलामध्ये आहे हे मात्र नक्की होतं. एका प्रवाशाने पुन्हा सर्व डोके मोजले तर ते आता 10 जण उरले होते. त्यांनी पुन्हा बसकडे जाण्याचा प्रयत्न करण्याचं ठरवलं आणि ते बसच्या दिशेने पुन्हा जाऊन बसले. त्यांना असं वाटले की आपण जर पुन्हा बसमध्ये जाऊन बसलो तर आपण सुरक्षित राहू. सर्वांनी ठरवले होते की उजेडापर्यंत सर्वांनी बसमध्येच थांबायचे. बसच्या दिशेने जात असताना त्यांना अचानकच इंधनाचा वास येऊ लागला. त्यांना समजले की याच दिशेने कुठेतरी बस आहे. ते जसे बसच्या जवळ गेले तसे त्यांनी पाहिले की एक केसाळ आकृती समोर उभी होती. एखाद्या लांडग्याप्रमाणे दिसणारी ती आकृती 2 पायांवर उभी होती. सर्वांना कळून चुकले की हा एक नरभक्षक आहे. ते 10 प्रवासी त्या नरभक्षकाकडे एकटक पाहत होते. त्यांना सुचत नव्हते की आता काय करावे. तो नरभक्षक एक एक पाऊल त्यांच्या जवळ येत होता. तेवढ्यात एका प्रवाशाने असं काहीतरी केलं जे त्याने करायला नको होतं. त्याने जवळ असलेल्या एक मोठा दगड हातात घेऊन त्या प्राण्याच्या दिशेने भिरकावला. तो दगड सरळ त्याच्या छातीवर जाऊन लागला आणि एक मोठी किंकाळी त्या प्राण्याने फोडली. त्या प्रवाशाच्या या मूर्खपणावर सर्वजण चिडले होते आणि सर्वांना माहीत होतं की आता काहीतरी अघटित घडणार आहे. त्या नरभक्षकाने त्या माणसावर झडप घेतली आणि त्याच्या गालावर एक जोराचा पंजा मारला आणि त्याच्या मानेवर त्याने आपले सुळे रुतवले आणि एक जीवघेणी किंकाळी संपूर्ण परिसरात पसरली. सर्व प्रवाशांना आता कळून चुकले होते की हा नरभक्षक सहजपणे आता आपली शिकार करू शकतो. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या हरवलेल्या बसचा शोध घेत पोलीस जंगलामध्ये फिरू लागले. सलग 2 दिवस त्यांचे ऑपरेशन सुरू होते आणि शेवटी त्यांना काही प्रवासी जंगलामध्ये आढळले. जेव्हा त्या प्रवाशांकडे विचारपूस करण्यात आली तेव्हा ते एखाद्या मानसिक रोगाप्रमाणे बोलू लागले आणि त्यांनी काही नरभक्षक जंगलामध्ये फिरताना पाहिले आहेत असं सांगू लागले. पण ह्या सर्व गोष्टींवर विश्वास ठेवणे पोलिसांसाठी अशक्य होते. पोलिसांनी आपले सर्च सुरूच ठेवले आणि त्यांनी सांगितलेल्या त्या नरभक्षकांचा शोध जंगलामध्ये घेत होते. काही दिवस असेच गेले. त्या जंगलामध्ये पोलिसांना काही मानवी हाडाचे सांगाडे सापडले होते. यावरून हे सिद्ध होते की कोणीतरी या माणसांना संपवले आहे, कारण 2-3 दिवसामध्ये कोणत्याही मानवाच्या शरीराचा सांगाडा होणे शक्य नाही. बहुधा हे खरंच एखाद्या नरभक्षकाचे काम आहे असे पोलिसांनाही वाटू लागले. शेवटी पोलिसांनी आपले काही पोलीस डॉग्स त्या जंगलामध्ये सोडले. शेवटी त्या कुत्र्यांनी नरभक्षकाच्या 2 पिल्लांचा शोध घेतला. 2 लहान लहान मुलं त्यांना दिसले जे
शरीराने अजिबात मानव वाटत नव्हते. फक्त ते 2 पायावर चालत होते, पण ते जणू 2 लांडगेच होते. पोलिसांनी त्यांच्यावर गोळीबार केला आणि ते 2 पिल्ले संपवले. जेव्हा शास्त्रज्ञांनी त्या सर्व पिल्लांवर रिसर्च केली तेव्हा त्यांना समजले की जरी हे मानवाप्रमाणे दिसत आहेत तरी हे मनुष्य नाही. त्यांच्या प्रजातीची कुठलीही खूण शास्त्रज्ञ सापडू शकले नाही. शेवटी सरकारने या सर्व गोष्टीला गुपित ठेवण्याचे ठरवले. 3-4 दिवसानंतर वृत्तपत्रात एक बातमी आली. मृत प्रवासी आणि ड्रायव्हरची बातमी आली. बातमीत असेही म्हटले होते की बेपत्ता प्रवासी सापडले आहेत आणि स्थानिक रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले आहे आणि त्यांना मानसिक जबर धक्का बसला आहे. परंतु त्या 3 नरभक्षकांबद्दल आणि कुठल्याही इतर गोष्टींबद्दल वृत्तपत्रात काहीही लिहिले नव्हते. खरी गोष्ट जनतेला कधी कळूच शकली नाही. प्रवासीसुद्धा त्याबद्दल गप्प आहेत. पण आता ही गोष्ट तुम्हाला नक्कीच माहीत आहे.